दोन आहेत. आता त्यांनी खोललेला आहे, म्हणजे पूर्ण नाही खोलला, टायडिक करून टाकणार. तोच बोलतोय खोल अजून एक. काय आहेत किती आहात? तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी आज पण आम्ही आलो खेकडी म्हणजे गर्दी लावलेले त्याचीच खेकडी न्यायला आलो आहे. हे याच्यात काय नाही भेटला तर आता येऊन खाली डायरेक्ट खोला जवळ येऊन व्हिडिओ चालू केले, कारण का वरती सर्व काढले, वरती नाही लावले. आता इकडे खाली ढवाकडे लावले, म्हणजे कुत्तरबडीच्या तिकडे थोडा वरती इथे लावली. त्या दिवशी इथे भेटलेली दोन, त्या व्हिडिओमध्ये बघितली तसा. ती आता घरात न्यायची आहे. तर डायरेक्ट जातो खाली, व्हिडिओ बघा, छोटीच करायची आपल्याला व्हिडिओ पण. तर काल इथे किरवा इथेच होता ना रे, किरवा गेलेला तो इथे, किरवा आलेला काल, काय माहीत नाही आता अडकला की नाही. तीन का चार आहेत. वा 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 वा. अरे ही माझी नाग्या बोलला इथे 5 भेटतील. हे बघ इकडे गच्चा अडकला. बाय, अभी तो मजा आएगा. मी होतो ना काल लावायला. हो तू होतास ना, बरोबर. एकाला फाडला नाही, दोन मोठीच आहेत. हा नाही तर 2-3 दिवस तर 2-2च भेटायची, तर आता भेटलीत एकदम. दाखव जरा. हा हा बघा, हा मला ती बाई आहे वाटते रे. हा एकच चांगला मोठा आहे, बाकीची चेंडल मेंडल आहेत. एकाला ही तोडलेली वाटते रे, एकाला दोन मोठी आहेत. पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्याचं. दोन आहेत मोठी. पोस्टमॉर्टम नीट पकड. हा तू पकड. एक मोठा कुठे गेला हा, या बघ. तर मी अंदरली त्यांनी आतमध्ये त्या बारकी होते ना शिरलेले, त्यांना मोडली, म्हणजे आंगळे म्हणजे तोडले त्यांचे. कारण का मोठी किरवी असतात ना, ते आतमध्ये ठेलीत टाकल्यावर पण नाही करतात. आणि इतर आतमध्ये डब्यात होती, म्हणजे ह्या गर्द्यामध्ये सुकट आहे ना खाल्लं आतमध्ये. सुकट्या ती हे सुकट्या खाल्लं ना. हे दोन मोठी होती चांगली. एकूण किती आहेत रे आतमध्ये? 3 आहेत. कारण काय हा तोच बारका आहे. कारण का ते एक काल दिसलेला तो तिथे आलेला लावते वेळी, तोच आहे किरवा. त्याचाच पोस्टमॉर्टम केलं. इथला बघूया आता. इथे एक आहे, तो तिथे लावलेला आहे. ह्याच्यात तरी भेटली पाहिजे आता 3 तरी. चेन आहे ना तुला? त्याला माझ्या तिथं चेन नाही कुठल्या आहेत वाटतं. फसवू नको. तुझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही, तुझ्या तोंडातून हसत नाही. मोठाच आहे. खाली खाली एकच आहे, मोठा आहे. एकदम मोठा. मला जरा फोकस करून दाखवतो. जबरदस्त. जाऊ दे. कसा आहे ना तो, काय बोलतात ना, रक्त चेक करायला काढील म्हणून जाऊ दे, नाही टाकला बोट. मस्करी नाही कधी करायची, मस्करीची सस्करी होईल. नाही तर पकडता तर सगळ्या नाही जात, आतमध्ये हात गेला तर काढताना मुश्किल होईल. एकच भेटला पण मोठाच आहे. दाखव जरा.
स्पष्ट दिसेल. हा कडक. वाव. आठ आंगड्यावाला आणि 2 आंगडवाला आहे. गेला दाखव रे. जरा उघड उघड उघड. हो काहीतरी वाटतात आता भेटलीत म्हणून. चल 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 जाऊ दे. फाडायची नाही, फाडला तर मंडळी जर ह्याला काय बोलत तातड्या टाकल्या असताना तर भरपूर आली असती किरवी. जाऊ दे आता भेटली तेवढी भेटली समाधानी आहो. ए इथं आहे ना. लावून घेऊया. तू लावून ये. आम्ही खाली आहे त्याच्यात नाही आहे. तरी ते खाय आता खाली. मस्त ऊन पडला इकडे. मग कुठे ठेवला असतो मग आपण ठेवू. कुठे ठेवतो. मस्त ऊन पडलाय. दगडीतून चालायचं असतं मला आणि व्हिडिओ करणे इकडून भरपूर कठीण असतं. आहेत ए ह्याला धर. ह्याला धर अलगत. किती आहेत. ह्याच्यात पण एकच आहे. एकच आहे ह्याच्यात पण. तर खालच्यात काय भेटली असतील का नाही माहीत नाही. कारण का तो खालची जरा आहे तो जरा वेगळ्या टाईपचा डबा आहे. दगड ठेवलेली तरी पण तिथे मोठा आहे. हा एक तर 2 आहेत पण हा एक तर जीवाशी झुजत आहे. तो विचार करत असेल मी कधी बाहेर पडेन ह्याच्या तावडीतून. अरे राहू दे तर टाक टाक. हा पाहू शकता. वाव जबरदस्त. बारका जीवाशी झुजला आता बोल कुठल्या कुठं फसला मी. इथूनच जाऊया ना. खाली या डबामध्ये लावलेला. तो खाली ते खाली एक आहे. तर मंडळी ही आहे. हा ढव घ्यायला बोलतो इकडे. तर इथून पाणी गेलं आमच्या सावरी गावामध्ये. भरपूर लांब आहे खालतून इकडे सावरी गाव. जरा पाईप गेला इथून पाहू शकता. त्याच्यात पण भेटतात किरवी. उन्हाळची अशी गला लावले ती पण भेटतात किरवी. तर असं कसं चालायला आहे इकडे. आणि ह्याच्यातून मी 5-5 चालतोय. तर ह्याच्यासाठी इथे म्हणजे पाहू शकता डब्बा आहे. 2 आहेत. दगड ठेवलेली ना रे इथे पायंडी. हा म्हणूनच चढली वाटते पायंडी. पायंडी केलेली मी. फॅन ठेवलेली काल. तर याच्यात 2 आहेत. फोकस कॅमेरा ऍक्शन आणि फोकस. मला पण वाटलं नव्हतं याच्यात भेटतील. एवढा सोडायला लागेल. साईडचीच भेटली रे. हां तर आता हा सोडावं लागेल कारण का दुसऱ्या हे नाही. ह्याचा झाकण होता तिकडेच होल ठेवला आम्ही. कापला नाही त्यासाठी. मी बोलला कापू नको डायरेक्ट बांध नंतर मग सोडू आपण. तर आपण इथे बसतो आधी सोडू असतो हे. आता त्यांनी खोललेलं आहे म्हणजे पूर्ण नाही खोलला. डायरेक्ट करून टाकणार. तोच बोलतोय खोल अजून एक. परत ह्याच्यात चावला तर परत काढताना मुश्किल होईल. फाडीलच तो मग. एक 2 अजून बारका नाही काय. हा एक मोठा आहे. बेण्यावर आणलेले आहेत. त्याला एकेकाने या रे बाहेर. हजेरीप्रमाणे या. मोठा आला ना बारका राहिलाय. नाटक किती का ये बाहेर.
आता वसाड्या ये भार आला तर पाहू शकता. टाकू काय हात नाही, हात नाही बाबा मिळवत मी, राहू दे. मूड नाही आता, हात धुला नाही मी. त्याची आहे हे किती तर ठेवलीस ना. अरे लगेच आणे गवत आहे. सूर्यांग काप लगेच. कशाला त्यांना काय माना येत. ही जुनाडा तरी दिप्या ही वरती बघ त्यांच्या. टाक एवढं घालायला गेलं त्यानं गवली नाही तिथं होती कुठे. जुनाड पुराण माप टाकायचं गवत. खरोखर शांत बसतात गहू टाकल्यावर. गवतालाच पकडलं. अजून अंदाज बस. पाणी कोण होतं. पाणी नाही. आणि नको. ओंबट त्याच्यात 6 भेटली. तर 4 ह्याच्यात ती भेटली, 6 भेटली ना. 6 का 7 भेटली. बारका पण तो होता. कोईन घेऊन जा. कोई नाच घेऊन जाऊ. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा आम्हाला. आणि आता व्हिडिओ इथे थांबायचे आहे. तर जे नवीन असेल चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आता इथेच थांबतो, जास्त काय बोलत बसत नाही. तर टाटा, बाय बाय.